आजच्या रेसिपीमध्ये आपण कोल्हापुरी मटण थाळी करणार आहोत। यामध्ये सुकं मटण, त्याचबरोबर मस्त तांबडा रस्सा, पांढरा रस्सा असणार आहे। अगदी योग्य प्रमाण सांगणार आहे। सोपी कृती आहे, जेणेकरून तुमचा स्वयंपाक अगदी लवकर व्हावा। यासाठी काही टिप्स आहेत। तर खास चमचमीत सुकं मटण, तांबडा रस्सा, त्याचबरोबर अगदी चवीचा पांढरा रस्सा कसा करायचा ते आजच्या रेसिपीमध्ये पाहायला मिळणार आहे। तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। भरपूर खास सिक्रेट टिप्स सांगितलेले आहेत, जेणेकरून तुमचा स्वयंपाक अगदी लवकर होईल। इथे आपण 1 किलोचं प्रमाण बघतोय आणि हे प्रमाण जे आहे 4 ते 5 लोकांना पुरतं। तर इथे मी 1 किलो मटण स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथरत ठेवलं होतं। तर आता त्यातील पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे। आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। इथे मी फक्त पाव टीस्पून हळद घातलेली आहे, कारण आपण पांढरा रस्सा करणार आहोत, त्यासाठी हळद कमी वापरलेली आहे। हवं तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल, हळद नंतर टाकली तरी चालेल। तर आता इथे मी हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीरीचं एक वाटण केलेलं आहे, ते 2 टेबलस्पून इथे घातलेलं आहे। आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मटणला लावून घ्यायचं आहे। तुम्ही हवं तर हे मटण मॅरिनेट करायला 1-2 तासासाठी ठेवू शकता, किंवा मग माझ्यासारखं अगदी झटपट बनवू शकता। तर मटणाला मसाले लावून घेतले। आता इथे मोठ्या पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलं। तेल गरम झालं की 2 मोठ्या आकाराचे कांदे इथे मी बारीक कट करून घातलेले आहेत। तर आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला मटण घालायचं आहे। तर मटण घालून आता हे कांद्याबरोबर तेलाबरोबर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला यामध्ये हे परतून घ्यायचं आहे। साधारण 10 मिनिटं ही प्रोसेस करायची आहे। जोपर्यंत मटणाला त्याचं पाणी सुटत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला हे मटण परतून घ्यायचं आहे। तर इथे मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे। तर बघू शकता इथे 10 मिनिटांनंतर मटणाने पाणी सोडलेलं आहे। तर आता आपल्याला हे मटण एका खास पद्धतीने शिजवायचं आहे, जी की महाराष्ट्राची फेमस पद्धत आहे। तर आता आपल्याला या पातेल्यावर झाकण ठेवायचे आणि या झाकणावर पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला आता कमी करायची आहे। तर काय होईल, गॅसच्या फ्लेमवर पातेल्यातलं मटण जेव्हा शिजतं तर त्याची वाफ तयार होऊन ती वरच्या झाकणाला लागते। वरच्या झाकणाचं पाणी गरम होतं आणि अशाच पद्धतीने आपल्याला झाकणावर पाणी घालून मग ते पाणी मटणामध्ये घालून हे मटण शिजवून घ्यायचं आहे। तर आता सुरुवातीला आपण हे 10 मिनिटांनंतर झाकण उघडून मटणामध्ये पाणी घातलं। आता परत झाकणावर पाणी घालून आता 20 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण उघडून हे गरम पाणी मटणामध्ये घालायचं आहे। तर 1 घंटा मटण शिजायला लागतो, त्यामध्ये आपल्याला साधारण 3 वेळा ही प्रोसेस करायची आहे 20-20 मिनिटाच्या अंतरावर। आणि अशा पद्धतीने आपल्याला मटण हे शिजवून घ्यायचंय। तर मटण आता मंद आचेवर आपण शिजवत ठेवूया। तोपर्यंत आता आपण भाजीसाठी लागणारा मसाला तयार करूया। तर आता हे 1 किलो मटण आहे, तर हे मटण शिजायला मंद आचेवर 1 घंटा लागेल। तुमचं मटण जर कमी असेल तर थोडा कमी वेळ देखील लागू शकतो, किंवा तुम्ही कुकरमध्ये देखील मटण शिजवू शकता। पण खास अस्सल कोल्हापुरी मटण जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्हाला याच पद्धतीने मंद आचेवर मटण शिजवावं लागेल। तर मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण्यासाठी मसाला भाजून घेऊया। त्यासाठी गॅसवर पॅन गरम केला, त्यामध्ये घालूया 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरे, अर्धा टीस्पून शहाजिरे, 3 हिरवी वेलची, 1 बडी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ते कट करून घालूया। तर हा मसाला आता आपल्याला मध्यम आचेवर चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे। तर मसाला हलकासा भाजला गेला की यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला खसखस घालायची आहे आणि 2 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत। तर तीळ आणि खसखस भाजायला कमी वेळ लागतो, म्हणून आपण ते नंतर घातले। तर बघू शकता 5 ते 6 मिनिटांमध्ये कोरडे मसाले छान भाजले गेले, ते काढून घेतलेले आहे। आता त्याच पॅन मध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं। तेल गरम झाल्यावर यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चॉप करून घातलेले आहेत। तर कांदा बारीक कट करून घातला की तो लवकर भाजला जातो। त्याचबरोबर इथे मी सुकं खोबरकीस 3 टेबलस्पून घातलेलं आहे। याचं कारण कमी का घातलं ते पुढे सांगते। तर आता हे हलकसं परतून घ्यायचंय। बघू शकता गुलाबी रंगावर परतलं गेलं। तर आता यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे।
आजच्या रेसिपीमध्ये आपण पांढरा रस्सा देखील करणार आहोत। त्यासाठी मी नारळाचं दूध तयार केलं, तेव्हा हा पांढरा चव उरलेला आहे, तर तो वाया जाऊ न देता आपण मसाल्यासाठी वापरणार आहोत। तुम्ही जर पांढरा रस्सा करणार नसाल तर तुम्ही इथे सुकं नारळ जे आहे किसून जास्त प्रमाणात म्हणजेच 1 वाटी वापरू शकता। त्याचबरोबर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घातलेले आहेत, 14 ते 15 लसूण पाकळ्या, त्याचबरोबर 2 इंच आल्याचे काप करून घातलेले आहेत। तर आता हा सगळा मसाला आपल्याला चांगला बदामी रंगावर भाजून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवायची, त्यानंतर मध्यम आचेवर भाजू शकता। तर बघू शकता हा मसाला भाजायला साधारण मला 10 मिनिटं लागले। तुम्ही हवं तर यापेक्षा थोड्या जास्त डार्क रंगावर देखील भाजू शकता। आता मसाला भाजून झालाय, मी काढून घेते। तर बघू शकता इथे आपलं सुकं मटण आणि तांबड्या रस्स्यासाठीचा संपूर्ण मसाला भाजून घेतलेला आहे। मूठभर कोथिंबीर घालून थंड झाल्यावर हा मसाला कमीत कमी पाणी घालून वाटून घ्यायचा आहे। त्याचबरोबर आता आपण पांढरा रस्सा करणार आहोत, त्यासाठी देखील मसाला आपल्याला वेगळा तयार करायचा आहे। त्यासाठी पॅन मध्ये 1 कांदा बारीक कट करून घातलेला आहे, 2 टीस्पून तीळ, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून खसखस, 4 ते 5 काजू, त्याचबरोबर 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घातलेले आहेत। आता हा मसाला जो आहे आपल्याला फक्त हलक्याशा रंगावर भाजून घ्यायचा आहे, जास्त डार्क रंगावर भाजायचा नाहीये। गॅसची फ्लेम मध्यम आहे। तर बघू शकता अगदी हलक्या रंगावर इथे मसाला भाजून घेतलाय। आता हा थंड झाला की सगळ्यात आधी आपल्याला पांढऱ्या रस्स्यासाठीचा मसाला मिक्सर मधून काढायचा आहे। त्यानंतर तांबडा रस्सा आणि सुकं मटणासाठीचा मसाला वाटून घ्यायचा, जेणेकरून पांढऱ्या रस्स्याच्या मसाल्यामध्ये त्याचा रंग येणार नाही। सो मसाला इथे आपला वाटून तयार आहे। मटण शिजत इथे कंप्लीट 1 तास झालेला आहे। तर इथे मी मटणामध्ये साधारण 5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि 1 घंट्यामध्ये मटणावरचं झाकण मी फक्त 3 ते 4 वेळाच उघडलेलं आहे। वारंवार मटणावरचं झाकण उघडायचं नाही, म्हणजे ती वाफ तयार होत नाही, मटण व्यवस्थित शिजत नाही। तर फक्त 3 वेळा मी झाकण उघडलं, 3 वेळा यामध्ये पाणी घातलेलं आहे, 5 ग्लास पाणी घातलेलं आहे। मटण आपलं इथे साधारण 90% शिजलेलं आहे। आता आपल्याला पांढरा रस्सा, तांबडा रस्सा बनवायचा आहे, सुकं मटण देखील बनवायचं आहे। तर सगळ्यात आधी या रश्श्यामधून मटणाचे पीस आपल्याला काढून घ्यायचे आहे। तर इथे मी अशा प्रकारे झाऱ्याचा वापर करून ते काढून घेते। तर आता बघू शकता इथे आपलं 5 ग्लास पाणी आहे, तर यातलं साधारण 1.5 ग्लास पाणी आपण पांढऱ्या रस्स्यासाठी काढून घेणार आहोत, कारण मी तांबडा रस्सा जास्त प्रमाणात करणार आहे। तुम्हाला जो रस्सा जास्त प्रमाणात करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही रस्सा डिवाइड करू शकता। तर साधारण 1.5 ग्लास पाणी मी काढलेलं आहे। आता आपण सगळ्यात आधी सुकं मटण बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी कढई गरम केली, त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे। तर अशा पद्धतीच्या रेसिपीजसाठी तेल थोडं जास्त प्रमाणात लागतं, तरी देखील तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता। तर तेल गरम झालं की यामध्ये तयार केलेल्या वाटणापैकी अगदी 1 टेबलस्पून वाटण घालायचं, जेणेकरून तेलाचं तापमान कमी होतं। त्यानंतर यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहे। तर इथे मी 2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला आणि 2 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि पाव टीस्पून हळद घातलेली आहे। तर इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता। गॅसची फ्लेम ही मंद आचेवर आहे। आता हे कोरडे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे, त्यामुळे भाजीला रंग छान येतो। मसाले परतून झाले की यामध्ये ओलं वाटण घालायचं आहे। आता ते मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता हे ओलं वाटण जे आहे तेल सुटेपर्यंत आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे। तर ओलं वाटण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम थोड्या वेळ मोठी करायची आणि मोठ्या आचेवर हे चांगलं फटफट होऊ द्यायचं। त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला शिजू द्यायचा आहे। तेव्हाच आपल्या तांबड्या रस्स्याला मस्त असा कट येईल आणि आपलं सुकं मटण देखील मस्त चवदार तयार होईल। यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। तर आता यावर झाकण ठेवून हे मंद आचेवर एकाच गॅसवर मी होऊ देते। तोपर्यंत आता बघूया पुढची प्रोसेस। अधून मधून याला हलवत राहायचं आहे।
तर आता आपण सगळ्यात आधी इथे पांढरा रस्सा तयार करून घेऊया। त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये घालूया 1 टेबलस्पून तेल। तेल गरम झालं की यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी विलायची, 2 लवंग, 1 तेजपत्ता एवढं घालून छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। ते परतल्या गेल्यानंतर यामध्ये ओलं वाटण घालायचं आहे। तर तेलामध्ये हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं हे वाटण आपल्याला शिजू द्यायचं आहे, चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत। तर बघू शकता इथे 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत। तर हे वाटण जास्त पण डार्क रंगावर आपल्याला तेलामध्ये परतायचं नाहीये। 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर परतल्या गेलं की यामध्ये तयार केलेला जो मटणाचा स्टॉक आहे तो घालायचा। इथे मी 1 ग्लास घातलेला आहे। तर आता यामध्ये नारळाचं दूध घालायचं आहे। नारळाचं दूध तयार करणं खूप सोपं आहे। नारळाचे तुकडे करून आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरला लावून वाटून घ्यायचं। चाळणीने किंवा कॉटनच्या कापडाने नंतर ते गाळून घ्यायचं। तर इथे मी 1 ग्लास ओल्या नारळाचं दूध घातलंय। त्यानंतर मिक्सरचं भांडं विसळून देखील पाणी घातलंय। साधारण मी यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे। तर हा जो रस्सा आहे पातळच असतो, उकळी येऊ द्यायची। त्यानंतर मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं याला शिजू द्यायचं। तर बघू शकता 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे। दिसायला मस्त सुंदर दिसतोय, चवीलाही तेवढाच भारी झालेला आहे। आता यावर झाकण ठेवून हा साईडला ठेवून देऊया आणि बघूया पुढची प्रोसेस। तर आता मंद आचेवर हा मसाला शिजवत कंप्लीट 20 मिनिटं झालेले आहेत। 20 मिनिटांमध्ये मसाला छान असा परतल्या गेलेला आहे, छान असा सुगंध त्याचा येतो आहे, तेल सोडलेलं आहे मसाल्याने। आता या स्टेजला या मसाल्यापैकी साधारण 40% मसाला जो आहे आपल्याला तांबड्या रस्स्यासाठी वापरायचा आहे आणि 60% मसाला आपल्याला सुकं मटण बनवण्यासाठी वापरायचा आहे। तर आता मटन स्टॉकचं पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे, गॅस सुरू केलेला आहे आणि 40% जो मसाला तयार केलाय तो आता यामध्ये घालायचा आहे, किंवा तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता। तर मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। त्यानंतर मोठ्या आचेवर याला चांगली खळखळून उकळी काढायची आहे। त्यानंतर गॅसची फ्लेम मंद आचेवर करून हा तांबडा रस्सा आपल्याला 10 ते 15 मिनिटं शिजवत ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे या तांबड्या रस्स्याला मस्त कट येतो। मिठाची चव बघू शकता आणि टेस्ट करून नंतर मीठ घालू शकता। तर मी बघितलं तर मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळे मी मीठ घातलेलं नाहीये। तर आता हा रस्सा दुसऱ्या शेगडीवर मंद आचेवर उकळत ठेवते, झाकण ठेवायचं नाही। तोपर्यंत आता आपण सुकं मटण तयार करायला घेऊया। तर कढईमधला मसाला काढून घेतला, आता त्याच कढईमध्ये घातलेला आहे 2 टेबलस्पून तेल आणि त्यामध्ये घालूया 1 तेजपत्ता। इथे तुम्ही हवं तर कांदा देखील बारीक कट करून घालू शकता। त्यानंतर यामध्ये मसाला घालायचा आहे। मसाला ऑलरेडी आपण परतलेलाच आहे, तर फक्त तेलामध्ये साधारण 1 मिनिटभर परतून घ्यायचा। त्यानंतर मटणाचे पीस यामध्ये घालायचे आहेत। तर इथे सुरुवातीला गॅसची फ्लेम कमी ठेवायची, व्यवस्थित मसाल्यामध्ये मटणाचे पीस मिक्स करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करायची। व्यवस्थित मिक्स करून झालंय। आता यामध्ये ज्या भांड्यामध्ये मसाला काढला होता ते भांडं विसळून अगदी 2 टेबलस्पून पाणी घातलं। मटणाचा स्टॉक मी ठेवला होता, तर अर्धी वाटी मटणाचा स्टॉक घातलेला आहे, किंवा तुम्ही तयार केलेल्या तांबड्या रस्स्यापैकी अर्धी वाटी रस्सा यामध्ये घालू शकता। त्यामुळे काय होईल, मसाला पातळ होईल आणि मटणाचे पीस जे आहे तो मसाला चांगल्या प्रकारे शोषून घेतील आणि छान चवदार लागतील। तर मस्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि झाकण ठेवून हे आपल्याला होऊ द्यायचं आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे, एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। आता झाकण ठेवून मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं मसाल्यासोबत हे मटणाचे पीस मी शिजू दिलेले आहेत। आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचे। बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे
आणि मटण आपलं अजिबात इथे गाळ वगैरे झालेलं नाहीये। तर एका तासामध्ये साधारण 80 ते 90% पर्यंत मटण शिजतं। राहिलेलं मटण या मसाल्यामध्ये आता शिजलेलं आहे। बघू शकता मस्त असं सुकं मटण इथे आपलं तयार झालंय। अगदी नरम शिजलेलं आहे। गरम आहे, खूप गरम आहे, त्यामुळे हाताला भाजते, पण एकदम सॉफ्ट असं शिजलेलं आहे आणि मसाला त्यामध्ये आतपर्यंत गेलेला आहे। आता परत एकदा थोडीशी कोथिंबीर घालते, गॅस इथे मी बंद करते आणि बघू शकता मस्त झणझणीत सुकं मटण तयार झालं। रस्सा उकळत इथे 15 मिनिटं झालेले आहे। बघू शकता तांबड्या रस्स्यावर मस्त असा कट आलाय। हा रस्सा देखील पातळच असतो, तर मस्त असा हा झणझणीत तर्रीचा तांबडा रस्सा देखील तयार झाला। आता यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालून गॅस बंद करूया। मस्त तर्रीचा इथे आपला तांबडा रस्सा देखील तयार झालेला आहे। तरी अशा पद्धतीने आपला तांबडा रस्सा, सुकं मटण आणि पांढरा रस्सा तयार झाला। आता आपण थाळी वाढायला घेऊया। सगळ्यात आधी प्लेटमध्ये घालूया मस्त झणझणीत सुकं मटण। तर बघू शकता मस्त मसाल्यामध्ये कोट झालेला आहे। मस्त तर्रीचा तांबडा रस्सा, अगदी चवीचा पांढरा रस्सा, त्याचबरोबर मी पांढरा भात देखील बनवलेला आहे। कांदा, लिंबू, त्याचबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा तुम्ही तांदळाची भाकरी देखील सर्व करू शकता, ती पण भारी लागते। नसेल तर चपाती सोबत देखील ही थाळी भारी लागते। तर अशा पद्धतीने आजची आपली नॉनव्हेज थाळी तयार झालेली आहे। अगदी परफेक्ट प्रमाण इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे। सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल। 1 किलोच्या प्रमाणामध्ये 4 ते 5 लोकांसाठी आपण ही थाळी बनवलेली आहे। तर अस्सल कोल्हापुरी मस्त झणझणीत थाळी इथे तयार झालेली आहे। मटण शिजवायला टाकायचं, त्यानंतर मसाल्याची तयारी करून झटपट सगळे पदार्थ बनवायचे। तर मी दाखवली आहे तशी स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ही रेसिपी तयार केली तर तुम्हाला ही रेसिपी करण्यासाठी 1 ते 1.5 तास लागेल आणि मस्त झणकेबाज लय भारी अशी तुमची कोल्हापुरी मटण थाळी तयार होईल। तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयोगी नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।